नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे आणि व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये काय सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, नोंदणीकृत बांधकाम कामगार जेवढेसुद्धा आपले बांधव आहे, ज्यांनी नोंदणी 2022-2023 मध्ये केलेली आहे आणि रिन्युअलसुद्धा केलेले आहे आणि तसेच आचारसंहितेच्या अगोदर त्यांनी किचन सेटसाठी रजिस्ट्रेशनसुद्धा केलेलं आहे, परंतु आचारसंहिता लागू झाल्यामुळे त्यांना किचन सेट मिळाले नाही. आता अशा कामगारांना किचन सेटचा वाटप 15 तारखेपासून सुरू होणार आहे आणि तसेच मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात हा वाटप केव्हा सुरू होणार आहे याची चौकशी तुम्ही तुमच्या जवळच्या WFC ऑफिसमध्ये जाऊन करू शकता. नांदेड जिल्ह्यात 15 तारखेपासून सुरू होणार आहे. तर बघा मित्रांनो, ज्या कामगारांनी आचारसंहिता लागू होण्याअगोदर किचन सेटचा फॉर्म भरला आहे, अशा लोकांसाठी पहिले वाटप सुरू होणार आहे आणि जे कामगार आता नवीन फॉर्म भरेल त्यांच्यासाठी हा वाटप 15 दिवसानंतर किंवा 1 महिन्यानंतर होऊ शकतो. परंतु प्रत्येक जिल्ह्यात एक सिच्युएशन बनवलेली आहे. जसे की नांदेड जिल्ह्यात 16 तालुके आहे, तर प्रत्येक तालुक्यासाठी वेगवेगळ्या वेळी वाटप केला जातो. WFC ऑफिसमध्ये वाटप होतो. त्यासाठी तुम्हाला एक तारीख दिली जाते. त्या तारखेला तुम्ही तेथे जाऊन तुमचा किचन सेट घेऊ शकता. आता येथे बघा मित्रांनो, या किचन सेटमध्ये कोणकोणत्या वस्तू दिलेल्या आहे त्या तुम्ही येथे पाहू शकता. यामध्ये 30 वस्तू आहे. सिंगल फॅमिलीसाठी खूपच छान असा हा किचन सेट आहे. तसेच मित्रांनो, यामध्ये या 30 वस्तूंची किंमत बघितली तर 10,000 रुपयाच्या जवळपास या वस्तूंची किंमत आहे. म्हणून मित्रांनो, ज्या कामगारांनी या किचन सेटचा फॉर्म भरलेला नाही, त्यांनी आपल्या जवळच्या WFC ऑफिसमध्ये जाऊन हा किचन सेटचा फॉर्म आजच लवकरात लवकर भरून घ्यावा. कारण होऊ शकतो की तुम्हाला 15 दिवसात किंवा 1 महिन्यात या किचन सेटचा वाटप होऊ शकते. तर बघा मित्रांनो, ही अशा प्रकारे अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ही माहिती तुमच्या मित्रांना व तुमच्या नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. आणि तशीच ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.